तिने सांगितलं की ग्रीफशी तुम्हाला जर लढ तर ॲक्शनमध्ये जा. ती ॲक्शनमध्ये जाते ती. मावशी निसर्गातले मेटाफर्स खूप स्ट्रॉंगली ती एक व्हिज्युअल लँग्वेज म्हणून वापरायचे. आणि मला असं वाटलं की अरे प्रोफाऊंड बोलणारी व्यक्ती इतकी वल्नरेबल असते. मानसिक संतुलन बिघडल्याचं प्रमाण हे चांगल्या कलाकारांमध्ये जास्त असतं. अठरा एप्रिल 2021ला पर्णपेठेचा मला एक फोन आला की मावशींची तब्येत खूपच नाजूक वाटते आणि तुला जर का त्यांना भेटायचं असेल, मावशी म्हणजे सुमित्रा भावे, तर त्यांना भेटायचं असेल तर तुला आजच निघावं लागेल पुण्याला यायला. माझ्या घरच्यांनाही सगळ्यांना कोविड झाला अशी बातमी घरी म्हणजे माझ्यापर्यंत पोचली होती. त्यांची तब्येत सगळ्यांची ठीक होती, त्याच्यामुळे मला तशी काळजी नव्हती. पण हा फोन आल्यावर असं वाटलं की उद्याच्या उद्या निघायला हवं. कोविडचा काळ होता, त्यामुळे प्रवास करणं प्रचंड अवघड होतं. पण मला असं वाटलं हा महत्त्वाची गोष्ट आहे आणि आपल्याला पोचायला पाहिजे, म्हणून 19 तारखेला सकाळी लवकर उठून मी आणि पॉला पुण्याला निघायचं ठरवलं. सकाळी 7:30ला जेव्हा फोन चेक केला तेव्हा पर्णाचा मेसेज होता की सुमित्रा मावशी इज नो मोर. अर्थातच तिथे जाऊन पोचून काही करणं शक्य नव्हतं, कारण पुन्हा एकदा कोविडचा काळ असल्यामुळे त्यांची भेट होणं शक्य नव्हतं. पण आमच्या घरच्यांसाठी म्हणून मी तसाही पुण्याला पोचलो. घरी राहणं शक्य नव्हतं कारण घरात सगळ्यांना कोविड होता. पुढच्या 3 आठवड्यामध्ये माझे वडीलही कोविडमुळे गेले आणि एका अर्थाने पोरकं होणं काय म्हणजे ग्रीफ हा विषय अगदी म्हणजे जेवढा जोराने येऊन धडकू शकतो तेवढ्या जोरात येऊन तो मला धडकला आणि माझी मनस्थिती जेवढी शक्य आहे तेवढी खालावली. म्हणजे आपल्याला जे डिप्रेशन किंवा काही आपण शब्द म्हणू शकतो त्याला, तर ते सगळं येऊन एकदम धडकलं. त्यानंतर 21 मे 2021ला मावशींचा सिनेमा दिठी हा प्रदर्शित झाला. मी मावशींचा चाहता आहे, मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. माझा पहिला सिनेमा आयुष्यातला त्यांच्याबरोबर होता, सुमित्रा भावेंबरोबर आणि सुनील सुक्तनकरांबरोबर. तर त्याच्यामुळे प्रचंड महत्त्वाची फिल्म होती. त्यांची शेवटची फिल्म आहे, ती बघणं गरजेचं होतं. पण विषय ग्रीफ असल्यामुळे ती बघावी नाही बघावी ह्याच्यात बऱ्यापैकी अडकलो आणि मला ती फिल्म बघवली नाही. मला बघायची हिंमत झाली नाही जशी मी फिल्म सुरू केली. सोनी OTTवर तो आला होता सिनेमा तेव्हा. आणि तेव्हापासून ते काल रात्रीपर्यंत मी हा सिनेमा बघण्याचं टाळत होतो. पण आज एक निमित्त आहे. भाडीपावर आम्ही एक नवीन कार्यक्रम घेऊन आलो आहे ज्याचं नाव आहे खोल गप्पा आणि ज्याच्यामध्ये आम्ही चित्रपट आणि सिनेमा, कदाचित पुढे जाऊन पुस्तकांबद्दल आम्ही खोलात जाऊन चर्चा करायचा प्रयत्न करणार आहोत. आणि या खोल गप्पाचा आजचा पहिल्या एपिसोडचा विषय आहे सुमित्रा मावशींच्या संहितेतलं मानसशास्त्र. आणि त्या विषयावर जर का बोलायचं असेल तर दिठी जर का मी बघितला नसेल तर ते योग्य नाही असं म्हणून मी काल रात्री तो सिनेमा बघितला. आणि त्याच्यामध्ये एक प्रश्न आहे ते म्हणजे जीवनाला काही अर्थ आहे का? जर का जगणं आणि मरणं हे एकच आहे तर जीवनाला काही अर्थ आहे का? आणि त्या प्रश्नाचं उत्तर काय ही त्या सिनेमाची संहिता. आणि त्यांच्या बहुतांश सिनेमे असेच लिहिले गेलेले आहेत ज्याच्यामध्ये ते एक प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर हे सोपं हो किंवा नाही किंवा हे बरोबर हे चुकीचं नसून ते आणखीन कॉम्प्लेक्स आहे, लेयर्ड आहे आणि ते जगून बघितल्याशिवाय आपल्याला मिळणार नाही, ह्या पद्धतीने ते मांडलं जातं. तर तो सिनेमा काल एका अर्थाने जगून बघितल्यानंतर मला असं लक्षात आलं की आपण चूक केली. तिन्ही आगाशे सरांनी सगळ्या टीमनी खरं तर आपल्याला एक टूल दिलं होतं की हाऊ टू डील विथ ग्रीफ. आपल्या जवळचा माणूस कोणीतरी आपण गमावतो तर तेव्हा आपण ह्या दुःखाला कसं सामोरं जावं किंवा ते सामोरं जाणं का गरजेचं आहे आणि त्याचं काय मार्ग आहेत. कदाचित मी हा सिनेमा तेव्हा बघितला असता तर मी ज्या मनस्थितीतून गेलो त्यातून सावरायला थोडा जास्त उपयोग झाला असता. पण त्या क्षणामध्ये आपल्याला आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही माहीत नसतं की या माणसाला ही टूल्स कशी उपलब्ध करून द्यावी. त्यामुळे मला असं वाटलं की आज त्याच्यापासून सुरुवात करूयात, ग्रीफपासून. तर आपण विषयाला हात घालायच्या आधी ओळख करून देतो प्रेक्षकांना. अर्थात सगळ्यांना सगळेच माहिती आहेत, पण आपले पहिले गेस्ट आहेत सुनील सुक्तनकर. सुमित्रा मावशींची जर्नी ज्यांच्या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. त्यांचे आपण म्हणूयात की इंग्लिशमध्ये म्हणतात की कॉलिंग इट शॉटगन. तर जेव्हा कोणी एक गाडीने निघतं तर पहिला हात वरती जे जातो की मी शेजारी बसणार आहे, तर तसं ही कॉल्ड इट शॉटगन व्हेरी अर्ली, पहिला सिनेमापासून माझ्या मताने. आणि देन ही टूक द ड्रायव्हर सीट, लिटरली फिजिकली सुद्धा. आम्ही जेव्हा
मावशींबरोबर फिरायला जायचं तेव्हा एकदम काही भीती मावशी रात्रभर गाडी चालवून त्यांना इकडे तिकडे फिरवणं पासून ते त्यांच्याबरोबर सिनेमे बनवणे, त्यांच्याबरोबर सगळी ही सृष्टी उभी करणं, ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा मोलाचा वाटा सुनील सरांचा आहे. त्यामुळे पहिले गेस्ट आहेत त्यांचे सहदिग्दर्शक सहलेखक एका प्रकारे सुनील सुक्तनकर. त्याच्यानंतर मावशींचे सगळ्यात लाडके कलाकार, माझे खूप लाडके मित्र आणि लाडके ॲक्टर्स, त्या दोघांनी ऑलमोस्ट त्यांच्या करिअरची सुरुवात मावशींपासून केलेली आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळात त्यांच्या अवतीभोवती अगदी लहान असल्यापासून त्यांच्याबरोबर काम करत आहेत आणि मला असं वाटतं की त्यांच्या संवेदनशीलतेला सुद्धा सुमित्रा मावशींचा एक मोठा हात आहे. ते म्हणजे आलोक राजवाडे आणि अमृता सुभाष. आणि या दोघांबरोबरही म्हणजे आलोकनी त्याचं पहिलं नाटक, पहिलं काम पण माझ्याबरोबर होतं आणि माझं पहिलं नाटक अमृताबरोबर होतं छोट्याशा सुट्टीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या निमित्ताने आपण हा शो चालू करतोय ते म्हणजे भाडीपावर. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सेलिब्रेटिंग इंडिपेंडंट सिनेमा या अंतर्गत काही इंडिपेंडंट फिल्म्स आपण रिलीज करतोय, ज्या खऱ्या अर्थाने स्वतंत्र पद्धतीने बनवल्या गेल्या, पण काही कारणाने त्या लोकांपर्यंत जेवढ्या हव्या तेवढ्या पोचू शकल्या नाहीत. आणि त्याला एक प्लॅटफॉर्मसारखं आपण जर का यूट्यूबवर उपलब्ध करून देऊ शकलो तर त्याच्यासाठी आपण भेटलो आहे. आणि त्या 15 ऑगस्टपासून रिलीज होणार आहे. आधी कासव सिनेमा रिलीज होणार आहे भाडीपावर, मग दिठी हा सिनेमा रिलीज होणार आहे. आणि हे दोन्ही सिनेमे तुम्हाला भाडीपाची मेंबरशिप घेऊन तुम्हाला हे दोन्ही सिनेमे बघायला उपलब्ध असतील आता 15 ऑगस्टपासून. आणि या दोन्ही सिनेमा आणि अजून पण काही काम ज्यांनी निर्मिती केली ज्या कामाची मावशींसोबत, आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण मानसशास्त्राबद्दल बोलतो आहे त्याच्यामुळे सायकॅट्रिस्ट पण जे प्रोफेशननी आहेत आणि अमेझिंग ॲक्टर आणि सगळ्यात चार्मिंग माणूस मोहन आगाशे. तर वेलकम सगळ्यांना. तर आजचा विषय मी म्हटलं तसं मानसशास्त्र आहे आणि खोल गप्पा असा विषय आहे. तर आपण एक सुरुवात करायला म्हणून, मला माहिती आहे आपल्याला ह्या दिशेला हरवायचं नाही आणि मावशींविषयी आपण बोलत राहिलो तर आपण परवा निघू इथून. तर त्याच्यामुळे आपण ग्रीफ ह्या गोष्टीबद्दल बोलूयात की तुमच्या पद्धतीने तुम्ही ह्या विषयाला तुम्ही कसं सामोरे गेलात की मावशी हरवण्याचा ग्रीफ. तू आता तू जे 21 सालचा जो प्रसंग सांगत होतास सुमित्रा जाण्याचा, तो त्याच्याबरोबरीनेच एक प्रकारे मी आता ते क्षण माझे जगेल्यासारखे झाले. कारण माझ्या दृष्टीने तो काळ फार विचित्र होता आणि फार दुहेरी होतं. म्हणजे त्याच्या आधीच 3-4 वर्ष मी मुंबईला आलो होतो. माझे स्वतःचा काहीतरी वेगळा शोध चालला होता, वेगळी कामं करून पाहूया का, अमुक तुमुक. आणि थोडं काही प्रमाणामध्ये त्यावेळेला तितका मी सुमित्राबरोबर नव्हतो. आणि त्याच काळामध्ये दिठी फिल्म तिने एकटीने दिग्दर्शित केली, कारण तोपर्यंत सर्व चित्रपट हे आम्ही एकत्र दिग्दर्शित केलेले आहेत. त्यामुळे अनेक प्रेक्षकांचंही मला असं वाटतं की फक्त सुमित्रा भावे असं नाव आम्ही वाचतोय पडद्यावरती, ते मला वेगळंच वाटतंय वगैरे असं. आणि त्या काळामध्ये हे मी पुण्यामध्ये पोचलो आणि मला कोविड झाला आणि मी वेगळीकडे अडकून पडलेलो होतो. आणि त्या काळामध्ये तिला त्रास होतोय असं कळलं आणि मी फोनवरून मग मी सगळी ही काय योजना चाललेली होती की कुठलं हॉस्पिटल, कसं, मदतीला कोण असू शकेल, कोविडच्या काळात कोण असणार नसणार, असं सगळं. तर हे सगळं करत करत माझं क्वारंटाईन संपल्या मी हॉस्पिटलमध्ये जाऊन पोचलो आणि त्यानंतर त्या 3-4 दिवसातच ती गेली. तर तो फार विचित्र धक्का होता, तू म्हणतोयस तसं. आणि ते असं डोळ्यासमोर माणूस गमावणं, म्हणजे असंही वाटत राहिलं की कुठेतरी आपल्या नजरेआड जर काहीतरी माणसाचं झालं तर आपण काहीतरी एक आभास निर्माण करू शकतो की जणू काही ते माणूस आहेच कुठेतरी म्हणून. अगदीच समोर तुम्ही हातात हात घेतलेले आणि ते आपल्या डोळ्यासमोरच ते माणूस जाताना पाहत राहणं, ही तर खूप भयंकर गोष्ट होती. पण तू म्हणतोस ते अगदी खरं आहे की याचाच दिठीशी माझं नातं त्यावेळेला मनाने खरोखरच तयार झालं. आणि फक्त दिठीशी असं नाही मी म्हणणार, तर एकूणच या संपूर्ण वेगवेगळे चित्रपट आम्ही जे काही एकत्र करत राहिलो त्यातल्या अनेक सुमित्रांनी लिहिलेल्या संहितांमधली अनेक वाक्य ही आत्तापर्यंत आम्ही खूपदा गमतीने वापरायचो. म्हणजे काही विषय निघाला की त्यात हा नाही का आपला डायलॉग असा आहे, हा नाही का आपला संवाद तसा आहे, असं गमतीने वापरण्यासारखं त्यातली अनेक वाक्य अशी आठवत राहिली की ज्याच्यातून खरंच आयुष्याकडे कसं बघायचं आहे, आयुष्याचा अर्थ काय, आयुष्याला अर्थ नाही म्हणजे काय, अशा सगळ्याच गोष्टींचा एक त्रांगडं जे चाललेलं असतं त्याचा मनात विषय त्यावेळेला खूप कोलाहल चाललेला होता. पण त्याच्यामध्ये एक
नेहमी ती जे म्हणायची, जे मला खूप आवडायचं स्टेटमेंट, ती असं म्हणायची, की आमच्या अनेक चित्रपटांविषयी असं म्हटलं की तुमचा शेवट हा चांगला असतो, सुखांत शेवट करता तुम्ही. तर असं थोडंच असतं आयुष्य. आयुष्य खूप ट्रॅजिक पण असू शकतं. तर सुमित्राचं असं म्हणणं होतं, की नाही, तुम्ही कथानक कुठे संपवता, हा तो प्रश्न आहे. पण माणसाला आयुष्य हे सुखांताकडेच न्यायचं असतं. म्हणजे तुम्ही एखाद्या माणसाला म्हटलं, की तुला तुझं आयुष्य दुःखी व्हावं असं वाटतं का? तुम्ही का मूर्ख आहात का तुम्ही? असं का वाटेल मला? तर तिचं असं म्हणणं होतं, की आपण भारतीय तत्त्वज्ञानाचा जर विचार केला, तर आपण एका सार्थकतेचा शोध घेत असतो. त्यामुळे आयुष्य सार्थकी लागणं ही ती दिशा असते. मग त्यात सुख-दुःख दोन्ही येतात. त्यामुळे आयुष्यात दुःखच नको, दुःखी नकोच आहे आयुष्य, असं कोणीच म्हणू शकत नाही. पण सार्थकतेचा शोध मात्र चालू राहतो. जो दुःख आणि सुख दोन्ही तारांवरती कसरत करत चालू राहतो. तर मला कुठेतरी असं एक वाटलं, की तिच्या आयुष्याचा संपूर्ण विचार करताना मला वाटलं, की पण ते सार्थक तिला सापडत गेलं शेवटपर्यंत आणि तिने ते आयुष्य सार्थकी लावलं. आणि त्यामुळे मला दुःख समाजासाठी वाटलं. म्हणजे ग्रीफ हा मला फक्त विचित्र होतं. मला असं वाटलं, की या कलावंताकडून अजून खूप चांगलं मिळालं असतं. आपण सगळे त्याला मुकलो. याचं एक वेगळंच दुःख मला वाटलं. ते माणूस गमावण्याच्या बरोबरीने. आणि दुसरं असं वाटत राहिलं, की एक संवाद करण्याची जी एक शक्यता असते ना, की समोरचा माणूस आत्ता नाही, उद्या भेटेल, परवा भेटेल. आत्ता भांडलो आहे, तर नंतर भांडण सोडल्यानंतर परत भेटेल. ही शक्यताच नसणं, हा पचवायला खूप अवघड गोष्ट आहे असं लक्षात आलं. पण मला असं वाटतं, की या सगळ्यातच ती एक ताकद मिळते या सगळ्या संहितांमधनंच, की या सगळ्याच्या पलीकडे सुद्धा आमच्याच पुन्हा संवाद नावाच्या एका छोट्या लघुपटामधला एक संवाद आहे, की जे दिवस छान गेले त्यांची आठवणसुद्धा पुरेशी नाही आहे का? सतत जे नाही आहे त्याचा विचार करण्यापेक्षा सुद्धा. तर तो एक धागा मला वाटतं त्यातल्या त्यात एक बुडत्याला काडीचा आधार असल्यासारखा आपण पकडू शकतो. हां, डॉक्टर तुमच्याकडे येतो हा प्रश्न घेऊन. कारण म्हणजे दोन्ही दृष्टीने सायकॉलॉजीच्या दृष्टीने सुद्धा आणि दिठी तुम्ही प्रोड्यूस केला आणि आपण तो रिलीज करतो आहे. दोन्ही दृष्टीने याच्यात आणखीन एक वाक्य आहे ग्रीफबद्दल, जे की खूप महत्त्वाचं, की देवाला माणसाने विसराळू केलं हे खूप चांगलं आहे. तर पण ही योग्य पद्धत आहे का टू डील विथ ग्रीफ, म्हणजे ह्या गोष्टीची? कारण विसरून जाणे हा तर मार्ग नाही. तर मग योग्य पद्धत आहे का, किंवा ह्यानी फायदा होतो का खरंच? मुख्य गोष्ट म्हणजे मुद्दाम कुठली गोष्ट विसरता येत नाही. ही त्यातली देणगी आहे. आणि काळ हे आपण धरलेलं नाही गृहीत, की जसा काळ पुढे जातो तसं हळूहळू तुमची इच्छा असो नसो त्या क्षणाची तीव्रता कमी होत जाते आणि मग त्यातला जो कायम उरणारा जो भाग असतो तो शिल्लक असतो. ती आठवण असते. आणि त्यांच्या प्रत्येक सिनेमा म्हणजे विशेषतः त्यांनी जगातली दुसरं कुठली फिल्ममेकर मला माहीत नाही किंवा की स्टिग्मा असलेला कलंक असलेल्या अनेक विषयांवरचे चित्रपट त्यांनी केले. म्हणजे फार देवराई, नितळ, अस्तू, कासो या सगळ्यात तो एक कॉमन धागा जर पाहिला बाधा तर त्या बाधा तर त्या आजारांना एक कलंक आहे. आणि तो कलंक न सांगता कसा काढता येईल याच्याकडे त्यांचं जे लक्ष असायचं. त्याच्यातचं सगळ्यात प्रभावी माध्यम त्यांचे संवाद याचे पात्रांमधले जे संवाद असायचे त्यांचे. आणि त्यांना मला वाटतं अनेक वेळेला त्याकरता पुरस्कार पण मिळालेला आहे. अस्तूमध्ये त्यांना संवादाकरता पुरस्कार मिळाले. अस्तूमधले संवाद तसे आहेत ते. आणि त्यामुळे विस्मरण हे तुम्ही काही त्याचा अर्थ लावला तरी एका अर्थाने ती देणगी आहे. कारण विस्मरण जाऊन जे उरतं ते टिकाऊ असतं. ते नातं असतं ते टिकाऊ असतं असं मला वाटतं. आपल्याला तुम्हाला दोघांना हा प्रश्न आहे, एक एक करून तुम्हाला जसं हवं तसं उत्तर द्या. नटांना 2 प्रॉब्लेम असतात काय, की आपण आपण तिथे असताना प्रॉब्लेम कुठले, कारण ग्रीफ बद्दलच बोलता आहोत म्हणून आपल्याला प्रॉब्लेम असे असतात की आपण तिथे असताना अति अटॅच्ड असतो आणि कुठल्याही प्रोजेक्टमधनं डिटॅच होणारे पहिले नट असतात. तर म्हणजे दोन्ही लेवलला होतात
आणि ती अटॅचमेंट कधी कधी घातक पण असते. म्हणजे आपण इतके त्याच्याशी जोडले जातो की आपल्याला सुद्धा आपल्या मनस्थितीवर त्याचा प्रभाव व्हायला लागतो. म्हणजे तो सर तुम्हालाही आहे, तुम्ही नटच आहात, मी आपला निर्माता म्हणून तुम्हाला पहिला प्रश्न विचारला. पण आणि आता सुनील सरही नटच. हो आता तर त्यामुळे पण आपल्याला असं होतं की, आणि खास करून अमृता तू तर बाधामध्ये काम केलंयस, देवराईमध्ये काम केलंयस, दिठीमध्ये. म्हणजे तू अशा मावशींचे सिनेमे की जिथे म्हणजे पार तुमची मानसिकता बिघडू शकते, स्वतःचं स्वास्थ्य धोक्यात घालून काम करणे. तर ते खास करून मावशींसारखं प्रभावी लेखन असताना जर का तुम्हाला ते डिटॅच होऊन करणं शक्य आहे का, तुम्ही ते तुमच्यावरही तेवढाच त्याचा परिणाम होतो? मी आत्ता तू जशी सिनेमांची नावं घेतोयस मला असं लक्षात आलं, डिटॅच होऊन आणि अटॅच होऊन दोन्ही आम्ही करत असतो जसं तू म्हणालास. पण जर सुमित्रा मावशी आणि सुनीलच्या सिनेमात पहिल्यापासनं आणि दिठी सुमित्रा मावशीच्या सिनेमात पहिल्यापासनं जर मी बघत गेले माझ्या पात्रांकडे, तर मला असं लक्षात आलं की तिनीच माझी तयारी करून गेली ती, असं मला वाटतं. म्हणजे सगळे मी आता नावं नाही घेणार कारण मी खूप त्यांच्या सिनेमांमध्ये कमी सुरुवात साखर म्हणजे माझा पहिला स्क्रीन प्रेझेन्स हा म्हणजे सुनीलनी माझा तो फोटो पण काढलाय, माझा पहिला क्लोजअप मोठ्या पडद्यावरचा हा त्यांच्या चित्रपटात चाकोरीमध्ये होता. त्यामुळे तू मगाशी म्हणालास तसं आय रिअली ओ एव्हरीथिंग टू देम. आणि ज्या सिनेमाचे ते दिग्दर्शक नव्हते त्याही सिनेमाच्या बाबतीत मी तिला विचारत राहिले. मला आठवतं गली बॉयला मी तिला म्हटलं की मला असं असं वाटतंय, मला नाही इमॅजिन होते की दुसरी बाई घरात येते, हे मला इमॅजिनच नाही होऊ शकत की माझे कपडे मला बेडरूम बाहेर न्यायचेत. तर तिने मला एक फक्त शब्द सांगितला होता, कारवादनं. त्या बायकांना कारवादतात. ती ज्या सिनेमांची दिग्दर्शिका नव्हती तेव्हाही ती होती खूप माझ्या आयुष्यात, मी खूप डिपेंडेंट होते. पण ह्या सिनेमांच्या बाबतीत बघितलं असतं तर देवराईत मी त्याच्या मनातलं एक पात्रही होते. म्हणजे जसं आपण ब्युटिफुल माइंडमध्ये दाखवलं ना की त्याला ते डोळ्यासमोर दिसणारी एक मी व्यक्तिरेखा पण होते त्याच्यामध्ये. लोकांना माझी भीती पण वाटली होती. तिथून करता करता बाधात मी स्वतः एक पेशंट म्हणशील अशा प्रकारची ती भूमिका होती. त्याच्यानंतर पुढे जर गेलास तर अस्तूपासून तिने माझी एक तयारी त्या दोघांनी आणि दिठीत तिने ती करून घेतली पूर्ण, असं मी म्हणेन की माझी तयारी करून घेतली गेली असं मला वाटतं. when I look back की अस्तूत कुठेतरी चन्नम्मा ज्या पद्धतीने ह्या माझ्या मुलाला आपलंसं करते आणि देव झालंय त्याचं. आणि त्यात सुद्धा माझ्या वडिलांचा अल्झायमर्स तेव्हा माझ्या आयुष्यात चालू असताना मला नेहमी असं वाटतं सुमित्रा मावशी आणि सुनील दुसऱ्या कुणालाही ती भूमिका देऊ शकली असते, का कन्नड अभिनेत्रीला ती भूमिका मिळू शकली असते. पण आय थिंक इट वॉज देअर कॉन्शियस चॉईस बिकॉज ते माणसं म्हणूनही ती माझ्या खूप जवळची होती आणि माणसं म्हणून त्यांचं फार प्रेम होतं माझ्यावर आणि त्यांना माझी काळजी पण होती असं मला वाटतं. बिकॉज चन्नम्मा करतानाच त्यांना वडिलांच्या अल्झायमर्सनी माझं काय होतं हे दिसत होतं. त्याच्यामुळे आय थिंक चन्नम्मा मला देणं हा त्यांचा कॉन्शियस डिसिजन, हा मला त्यातनं बाहेर काढण्याचं एक मोलाचं पाऊल होतं माझ्या आयुष्याचं. मी अगदी ह्याच अनुषंगाने हा प्रश्न विचारतोय की तेच आहे की हे इतक्या जवळचं आहे आपल्या, म्हणजे की आणि खास करून तुझ्या आयुष्यात. तर ते डील करताना आपण ती लाईन क्रॉस करतो का ऍक्टर म्हणून? कधी कधी आपण ह्या बाजूला जातो की म्हणजे ते आपल्या खऱ्या स्वतःच्या अनुभवातनं येतच गोष्टी, पण आपण क्रॉस ओव्हर होतो, त्याचा त्रास होतो, मनस्थितीवर काय परिणाम होतो? त्रासापेक्षा मी तुला म्हणेन की मला त्यातनं शक्ती मिळत गेली. म्हणजे चन्नम्मा ही खूप जास्त शक्ती देणारी ठरली मला. कारण देव झालंय त्याचं हे वाक्य माझ्या आतून येतंय, त्याच्याशी तादात्म्य पावण्यासाठी एका ज्या प्रोसेसमधनं मला जावं लागतं, ती प्रोसेस पण देणारे असे हे दिग्दर्शक आहेत ना, ते नुसतं तुम्हाला संवाद देत नाहीत ना. आणि मला आठवतंय की पहिल्या दिवशीच्या शूट नंतर सुमित्रा मावशींनी काही वेगळं लिहिलं, म्हणजे ते आई हे जे हाक मारतात ते आधी नव्हतं. सो ती अशी लेखकी की ती बघून ते रिॲक्ट करून ते मला आई म्हणतात आणि मी वळत नाही. हा जो शेवटचा प्रसंग आहे अस्तूमधला. सो द पॉइंट इज त्यातनं मला ती शक्ती मिळाली त्यातनं जाण्याची. आणि फायनली तू दिठी जे म्हणतोयस, दिठीत जी माझी व्यक्तिरेखा आहे, म्हणजे मला सारखं सुमित्रा मावशी सांगत होती की शशांक शेंडे जो माझा नवरा आहे तो रडतोय खूप, ही खंबीर बाई आहे. बायको खंबीर आहे आणि नवरा भाऊक आहे, ती जाते बाहेर ती जाते. सो तिने सांगितलं की ग्रीफशी तुम्हाला जर लढ तर ऍक्शन मध्ये जा. ती ऍक्शन मध्ये जाते, ती नुसती काळजी. तो रडत बसलाय, कसं होणार ग बाई, काय होणार ग. आणि तिने आम्हाला दोघांनाही, शशांकला मला तिने सांगितलं होतं की हे मला असं हवंय की ती बाई हा बरोबर, म्हणजे काय ती इमोशनल नाहीये का, आहे ना.
पण इमोशनल आपल्या भावनिक असण्याला आपल्या शक्तीमध्ये बदलण्याचा एक मला अनुभवायला मिळालं दिठीमध्ये, की ती पावसा पाण्याची एक कंदील घेऊन एक बाई, आणि खरोखर मला अनवाणी जावं लागत होतं कारण फुल शॉट होतं. तर ते त्या चिखलात पाय रुततोय का, आपण पडू का, ते एक इरलं घातलेलं आहे, पाऊस पडतो आहे आणि त्याच्यात मीच माझं लाइटिंगही करत होते कारण तो कंदील इथेच हवाय वगैरे असं धनंजय जो आपला सिनेमॅटोग्राफर त्यांनी खूप सुंदर ते वर्कआउट केलेलं. सो मला असं वाटतं सुमित्रा मावशी आणि सुनील आणि शेवटी दिठीमध्ये सुमित्रा मावशी माझी तयारी करत गेले. आणि इट्स अ कोइन्सिडन्स की दिठीची पब्लिसिटी सुरू झाली आणि तेव्हा मला ऑलमोस्ट म्हणजे मी इमॅजिनच करत होते की सुमित्रा मावशी काय म्हणेल, ती काय हे, आणि त्यातनं कुठेतरी तू जसं म्हणालास ना की एक ते पोरके पण अर्थातच आलं कारण मला असं वाटलं आता मी कुणाला काय विचारू ह्या पद्धतीचं. सो ते कुठेतरी जाताना ती माझी तयारी करून गेली होती असं मला खूप फील अजूनही आहे. तुम्ही मगाच्या हा मुद्दा नेहमीचा प्रश्न असतो आणि तो खूप जुन्या काळापासून आलाय की आपण एकदा व्यक्तिरेखा साकारताना तुम्ही कशाचा उपयोग करता. म्हणजे त्यावेळेला ती भावना तुमच्या मनात असेल असं नाही, तर ती भावना आणता कशी. आणता कसे तर तुम्ही स्वतःच्या आयुष्यात परत जाऊन जेव्हा ती भावना अनुभवलेली असते तेव्हा ती अनुभवलेली भावना तुम्ही पात्राकरता उसनी आणता आणि वापरता. आणि त्यामुळे दोन परिणाम होतात. एक तर इमोशनल ॲब्यूज होऊ शकतो आणि इमोशनल ओव्हरयूज होऊ शकतो. आणि त्यामुळे बरेच एक पॅराडॉक्सिकल गोष्ट अशी आहे की मानसिक संतुलन बिघडल्याचं प्रमाण हे चांगल्या कलाकारांमध्ये जास्त असतं. ओके. याचा विचार कर. हे असं आहे. आणि त्याचं कारण आहे कारण ते डिटॅच व्हायचा जो प्रोसेस आहे आणि याच्याकरता त्यामुळं डॉक्टर लागू आणि त्यांचे जवळ जाणार आपले तृप्ती मित्राचे त्यांचं नाव काय मोठे शंभू मित्र. शंभू मित्र शंभू मित्र ॲथलेट फिलॉसॉफर. म्हणजे तुम्ही एकाच वेळेला एक भूमिका करताना त्याच्याशी तटस्थ कसं राहायचं हे पण होतं. तू क्रॉसओव्हर जो म्हणतोस बरोबर. त्या क्रॉसओव्हरमध्ये तुम्ही जर गेलात तर त्यावेळेला आपल्याकडे अनेक वेळा कौतुक होतं त्यांनी ती भूमिका अर्धा तास जवळजवळ ते बाहेरच आले नाहीत. तर हे वाक्य वैयक्तिकदृष्ट्या डेंजरस असेल असं जर तुम्ही परत येऊ शकला नाही तर. आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेता येईल असं नाही, पण अनेक अनुभवात एकच भावना जी असते त्या भावनेला तोंड कसं द्यायचं असेल ते शिकायचं असेल तर अभिनयासारखा दुसरा उत्तम व्यायाम नाही असं मला व्यायाम आहे चांगला. व्यायाम खूप सध्या त्याच्यात टेम्परामेंट सांगतात. फार महत्वाचं आहे. आणि आयुष्याच्या सगळ्यात जवळ जाणारा अनुभव काय देऊ शकतो तो चित्रपट. आणि याचं कारण आहे आपल्या मेंदूचे दोन भाग आहेत. एक बौद्धिक मेंदू आहे आणि भावनिक मेंदू आहे. आणि आपल्या शिक्षणामध्ये फक्त बौद्धिक मेंदूकडे लक्ष दिलं गेलं आणि सिनेमा पूर्णपणे दुसऱ्या मेंदूवर आधारित असतो. म्हणजे अगदी आपल्या आमच्या सिनेमात गाणी नाहीत पण आपल्या पॉप्युलर सिनेमामध्ये पाहिलंच तर भावना प्रबळ झाली की आपण गाणं सुरू करतो. कुठं गाणी? दाठी. नाही पण ती तसं काय नाही म्हणजे ती नॅरेशन सुंदर गाण्यातलं नॅरेशन इमोशनल नॅरेशन असलेलं गाणं कारण वास्तववादी सिनेमे आहेत बरोबर. सुमित्राबाईंचे. आणि वास्तववादी आजार असलेल्याशी बरोबर वास्तववादी सिनेमा करणं ही फार मोलाची गोष्ट आहे ते करण्याकडे. आणि त्याच्यामुळे मी आकृष्ट झालो की म्हणजे मी सिनेमे करतोय कामं करतोय. मी कुणाचे सिनेमे निर्मितीत उतरलेले नाही पण मावशींचा सिनेमा निर्मितीत असा मला काय वाटलं त्याचा उपयोग मला भावनिक शिक्षणाकडे सगळ्यात जास्त झाला. मी ॲक्च्युली आलोक तुझ्याकडे या संदर्भात येणार आहे. हेच क्रॉसओव्हर कारण कासवचा उल्लेख झालाच पाहिजे कारण काय मी त्या घाटणीचा एक सिनेमा केला होता आणि हे क्रॉसओव्हर जे मानसिक संतुलन बिघडणे वगैरे हे सगळं झालं होतं आणि ते आपल्या दोघांचंही बिघडत असतं कायम. तर त्यांनी बिघडलं होतं का ऑलरेडी बिघडलं? सिनेमाने पण बिघडत दोन्ही भर पडली ते कधीच कळत नाही. हां. तर कासव खास करून त्याच्या वेळेस तुला अगदी सहज शक्यता होती त्या दिशेला जाऊन येणं
कारण काय तो एकटेपणाचा पण आहे, म्हणजे एक अनुभव एकटेपणाचा पण आहे. आणि तू तू तसा व्यक्ती आहे. लोकांना, आमच्या प्रेक्षकांना आलोक जो माहिती आहे. आणि हा हा एक प्रश्न आम्ही हे पण करणार आहोत. ह्या प्रश्नाचं उत्तर आपलं डिरेक्टली मेंबर्स ओनली त्या आपला जो व्हिडिओ आहे त्याच्यावर जाणार आहे, तुझं उत्तर. कारण आम्हाला प्रेक्षकांनी सांगितलं आम्हाला आलोकचं ऐकायचं, मग त्यांना मेंबरशिप घेऊन पिक्चर बघायला लागेल आणि हे उत्तर ऐकायला लागेल. त्यामुळे हे उत्तर या पॉडकास्टचा भाग नसणार आहे. अच्छा. तो त्या सेपरेटली तिथं रिलीज होणार आहे जिथं तो सिनेमाही रिलीज होणार आहे. ओके, तर त्यामुळे मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे की कासव सिनेमा राष्ट्रीय पुरस्कार हे ते सगळ्यांना लोकांना माहिती आहे, पण तू जो आलोक माहिती आहे खास करून भाडीपाच्या प्रेक्षकांना तो पूर्ण वेगळा माहिती आहे. त्याचं मानसिक संतुलन नक्की बिघडलं आणिचं, पण त्याच्या पोलर अपोजिट ती भूमिका आहे आणि तू स्वतः सुद्धा या दोन पोल्स मध्ये कायम वावरत असतो. आणि मी तुला स्वतःहून अगदी खूप जवळनं ओळखतो, त्याच्यामुळे माहिती आहे की ह्या दोन पोल्स मध्ये म्हणजे ऑलमोस्ट ते बायपोलर बिहेवियर आहे. मी सॉरी, मी या चुकीचं हे वापरतो, मग गमतीत म्हणतोय, हा सायंटिफिकली नाही गमतीत डिस्क्लेमर देऊ. पण त्याचा तुझ्या कामावर कसा परिणाम होतो? बराच मोठा प्रश्न आहे आणि आता मी आधीचं सुद्धा सगळं ऐकतोय, तर मला एक गोष्ट महत्वाची हीच वाटली. थोडं आधीच्या मी एका प्रश्नापासून सुरू करतो खरं तर हे. तर हे मी त्यांच्याकडे शिकलो असं मला वाटतं. बस झालं. पण तू जे म्हणतोयस तसं ना की आलोकनी ते पात्र करणं कासव मधलं, बरं. त्याच्याविषयी आमचा एक खूप डिप्रेशन मधून जाणारा जवळचा मित्र असं म्हणाला होता की यालाही ओळखणारा, तर तो असं म्हणाला की नाही नाही, तो असा काही इतका असा अंतर्मुख होऊन आणि डिप्रेस होणारा असा नाही हा, तो निवांत मुलगा आहे असं. तर मी म्हटलं अरे असं नसतं. हा, तेच पण तेच. म्हणजे माझ्या मनात एक आला प्रश्नचिन्ह की असं आहे का खरंच. म्हणजे माझ्या दृष्टीने हा प्रश्न होता की असा जर हा असेल तर तो कमी पडेल ती भूमिका करायला, हे नक्की मला धोका डिरेक्टर म्हणून वाटत होता. पण हा जसा जसा आला त्या भूमिकेमध्ये आणि जसा ते करत गेला आणि हा माणूस म्हणून जसा आणखीन ओळखीचा होत गेला, आधीही होत होता अस्तूच्या काळात एडी म्हणून काम करताना, पण कासवच्या वेळेला आणखीन होत गेला, तेव्हा मला असं लक्षात आलं तसं नाही आहे. आणि दुसरं म्हणजे हा याचं जे भाडीपं रूप तू म्हणालास ना, तो गारबाई नाही आहे पुन्हा. हो, म्हणजे तो एक वेगळा तेही चॉईस Chinese आहे. आहे तो. हां, आणि तेही खरं आहे. पण म्हणून त्यांनी अंतर्मुख होऊन आयुष्याचं डिप्रेसिव्ह अनुभवामध्ये अडकून स्वतःचं आयुष्य गोंधळात टाकणं हा पण एक चॉईस केलेला आहे. म्हणजे ते होऊ नये म्हणून एक वरती काहीतरी हे करून ठेवायचं आणि मग तो जो काही दुसरा आहे तिथे जगणं सुखाचं आहे असं करू शकण्याची कॅपॅसिटी त्याच्यात आहे. या अर्थाने मला त्या मित्राचं म्हणणं पटतं. बरोबर. पण तो ती पॉसिबिलिटी वापरत नाही एवढं मला कळलं आणि म्हणून तो ती कपॅसिटी त्या भूमिकेमध्ये दिसते असं मला वाटतं. मला असं वाटतं आता त्यांनी ज्या प्रकारे सांगितलं ते खूप म्हणजे अगदी प्रिसाईज आहे की चहा करणंही तेवढंच महत्वाचं आणि ती संहिता वाचणंही तेवढंच महत्वाचं, आणि तो तसाच जगतोय, मावशी तसाच जगायच्या, की हा विनोद करणंही तेवढंच महत्वाचं आणि अचानक कुठेतरी गोव्यात निघून जाणार हा जाऊ शकतो गोव्यात, अशा आहे. पण तशीच आहे. तशीच आहे ना. हा. या गोष्टीबद्दल आपण गंभीरपणे चर्चा करू शकतो. हो, त्या गोष्टी सुद्धा कॅज्युअली बोलता हो, येतात. हो. बरोबर. हे दोन्ही एकाच माणसात होऊ शकतो. होऊ शकतं. बरोबर. आणि तो अगदी सुरुवातीला जे म्हणलं होतं ते मावशींच्या सिनेमाबद्दल मला असं वाटलं की हे जे चित्रपट आहे हे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत नाहीत, हे तुमच्या समोर प्रश्न निर्माण करतात निर्माण करा आणि तुम्ही आणि ते ज्यांनी त्यांनी स्वतःचं उत्तर शोधायचं असतं. आणि चांगल्या सिनेमाबद्दलची माझी कल्पना एक आहे की द वन विच रेजेस द राईट क्वेश्चन अँड डज नॉट प्रोव्हाइड अन आन्सर. नाही, आणि त्यांनी ते त्या सगळ्या सिनेमाचा एक धागा असा आहे की तुम्ही तो शोध घेत राहणं आणि आपल्याला शेवटी असं लक्षात येतं की हा चालूच राहणार आहे शोध, म्हणजे त्याला काही अंत नाहीये. हे एक त्याच्यामधला परत आपण थोडंसं हलक्या टॉपिकवर येण्यासाठी की मगाशी पण आपण म्हटलं ह्युमर हा त्यातला, मावशी खूप स्ट्रेंज ठिकाणी हसायच्या सुद्धा, म्हणजे त्यांना वेगळ्याच गोष्टीचा हसू यायचं आणि ते त्यांना का त्यात गंमत वाटायची ते समजायचं नाही. आणि त्यात तुम्ही ज्या काही एकत्र सिनेमे केले त्या संहितेमध्ये पण ते येतं की काल देठी बघतानाही तेच झालं की त्या पोथी वाचायला किशोरदादा येतो आणि ह्या सगळ्यांना कळत नाही आता की याच्याशी डील कसं करायचं. आणि ते एका प्रकारे हास्यास्पद आहे, म्हणजे
तेवढंच वाईटही वाटतं आपल्याला, तेवढंच येतं. पण हे एवढे वयाने म्हातारे मित्र आहेत की त्यांना ते त्या काळात त्यांना ती ऑपॉर्च्युनिटी नव्हती की त्याला जवळ घेतलंय आणि आपलं कुरवाळलंय, जसं आपल्या काळात आता ते शक्य आहे. तर ते कुरवाळायचं नाही, पण ह्याला थोडंसं सामोरं पण जायचंय, म्हणून तो जो क्षण करतो तो एका प्रकारे विनोदी क्षण आहे. आणि हा ह्युमर तू घुमर तू म्हणतोस ना, ह्युमरच्या पेक्षा एक वेगळं होतं, ज्याला तिचा सुमित्राचा आवडता शब्द किल्ली लागणे. तर किल्ली लागली, दोघींना लागली आम्हाला ती किंवा किल्ली लागते आणि मग थांबता येत नाही असं. म्हणजे याचं फार मजेशीर उदाहरण मी खूप पूर्वी बघितले. मी खूप लहान होतो आणि श्रीपू भागवत खूप मोठे प्रकाशक, ज्यांच्या घरी आम्ही उतरायचो मुंबईला कामाला आल्यानंतर, तर त्यांच्याकडे सुमित्रा आणि गौरी देशपांडे या दोघीजणी आणि आम्ही असे सगळे तिथे राहत होतो. श्रीपू भयंकर गंभीर प्रकृतीचे होते. त्यांना अत्यंत चांगला सेन्स ऑफ ह्युमर होता, पण त्यांच्या गंभीरपणाची खूप जगात चेष्टा झालेली. आपण लायब्ररीत बसलोय, पुस्तक क्षेत्रातल्या सर्वांना माहिती आहे श्रीपू हे गंभीर चेहऱ्याचे म्हणून. तर ते अत्यंत गंभीरपणे कोणाकोणाच्या मृत्यूच्या गोष्टी सांगायचे. आणि या दोघी बायका या त्यावेळेला त्यांच्या 50शीत असतील, 50-55 वयाच्या, म्हणजे काही लहान नव्हत्या, पण या हसत सुटायच्या. कारण एकामागून एक मृत्यूची गोष्ट सांगताय, तर तसं किती मरणाविषयी बोलताय असं म्हणून याला हसायला येतं. पण मला कळायचं मी हसणं अपेक्षित आहे का, मी कुठली साईड घेऊ आता. त्यामुळे मी श्रीपूंचा ची बाजू घेऊन मी गंभीर बसून राहायचो आणि त्या दोघी ते बघून आणखीन हसायला लागायचं. आणि तेही पुन्हा शांतपणे पुढची मृत्यूची गोष्ट सांगत राहायचे. आणि अत्यंत ती हसणं ही खूप चांगली गोष्ट आहे आणि ते एक निरागसपणाचं प्रतीक आहे. असं गंभीर विधान करून ते पुन्हा गंभीरपणे बोलत राहायचे. त्यामुळे ते तिची ती सवय होती की मला वाटतं बहुतेक ना अति गंभीरपणा झाला की विनोदी वाटणं, हे पण एक तिची जागा होती. ती प्रकृती आहे. हा तेच विचारणार होतो, हे पण मानसशास्त्राचा भागच असेल. हो, ती प्रकृती आहे माणसाची. पिंड ज्याला म्हणतात ना, की जळला तरी तो जात नाही बोलायचा, तसा तो पिंड आहे. मला असं सॉरी आणि मावशींना बरेचसे पिंड ओळखता येत होते, म्हणून त्यांच्या जी चित्रण आहेत पात्राची, ती वेगवेगळ्या पिंडातले चित्रण त्या उत्तम तऱ्हेने करू शकायचे. म्हणजे शी हॅड दॅट ॲबिलिटी टू बिकम दॅट टेम्पररीली अँड गो बॅक टू व्हॉट शी वॉज. आणि तसं असल्यामुळे त्यांच्या सगळी जी पात्र आहेत ती खरी ती जरी पात्र असली तरी खरी वाटतात. पण त्याची ॲबिलिटी जी आहे की ते बघत असताना ते खोटं वाटत नाही, ते खरं आणि कन्व्हिन्सिंग वाटतं, असा त्याचा भाग आहे. तू काय ते मला विनोदावरनं आठवलं की सुमित्रा मावशीची मी नक्कल करायचे आणि दिवसा जे काही भयंकर घडलेलं असेल ते रात्री ती मला नक्कल करायला लावायची आणि ती हसत बसायची. माझाही एक सेम आणि अनुभव आहे हो, त्याच्यावर. आणि आम्ही सगळे हसायचो त्याच्यावर. म्हणजे बाधाचे तर असे इतके प्रसंग आहेत की तो सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की बाधात मी धनगर बाईचं काम करत होते आणि बिचारी आमची कॉस्ट्युमच्या बाईनी मुलीनी खूप मस्त इस्त्री करून ब्लाऊज आणला होता. आणि सुमित्रा मावशीचा सॅर्कॅझम कुणालाच कळायचं नाही सेटवर, त्यामुळे तिने असं खूप प्लेन चेहऱ्याने, यू रिमेंबर ना, तिने इथे ती अशी रेख दिसत होती इस्त्रीची. मी पहिल्याच सीनला या ब्लाऊजला इस्त्री कुणी केली, ती आली, मी तिला असं वाटलं की आपलं खूप कौतुक होणार आहे. कुठल्या धनगर बाईच्या ब्लाऊजला अशी रेख पाहिलीस, पॅकअप असते ओरडली. मी आणि सुनील तिकडे कळवतोय, सुनील मी गेली रे वगैरे. आणि हे सगळं नंतर रात्री आम्ही हसायचो. ती मला हे करायला लावायची आणि आम्ही गडाबडा बोलायचो. ते ती स्वतःकडे असं बघू शकायची, जसं तो म्हणाला ना की हा, म्हणजे एक दिवसा हा जो स्ट्रेस असायचा की पॅकअप होतंय का आणि काय होतंय. आणि दुसरं मला असंही वाटतं, ह्युमरचं सोडून मी मगाशी त्याच्या मुद्द्यावर जाईन की मी तुला मगाशी म्हटलं तसं ती आपल्याला शोधून जायची स्वतःला काहीतरी आत नसलेलं आपलं किंवा असलेलं किंवा आपल्याला माहीत नसलेलं. तो दिठीच्या वेळेला मला जाणवलं की मला प्राण्यांची खूप भीती वाटते. ते मला अस्तू आणि दिठी दोन्ही याच्यात प्राणी आणि गाईला पवळत. हो, आणि इवन बाधामध्ये असं प्राणी खूप होते. यांच्या प्रत्येक गाय घेऊन जायचं होतं, मेंढरं हाकायची होती. मावशी बघू, आम्ही तर असिस्ट करताना जर का दिसलं असं मेंढ्या जातायत ना, एवढंच करायचं की त्यांना फिरवून इकडे आणा, एवढंच. त्यात ती काय करायची मग, त्या हत्तीणी बरोबर माझं काही क्लासेस होते. म्हणजे कसं की तिच्यावर प्रेम. त्याच्यानंतर बाधाच्या वेळेला सुद्धा 3 दिवस त्या लोकलमध्ये ती घेऊन गेली. चाकोरीपासून हे ती करायची. सगळ्यांच्या बाबतीत हे केलं असेल की तिथे जाऊन 3-4 दिवस राहायचं त्या लोकेशनवरती. इव्हन दिठीच्या वेळेला मला आठवतं की ती गाय, मला तो किती जवळ जायचं होतं, त्याची माझी गाय दिठी, तुला आठवत असेल की ती
सो मला खूप भीती वाटत होती, कारण तिला खरोखर वासरू झालं होतं आणि त्या खूप सेन्सिटिव्ह ती होती आणि तिला ते परक्या माणसाला हात लावू देत नाहीत. तर 2 दिवस ती मला म्हणत होती, "चल आपण जाऊयात." आणि ती मला घेऊन जात होती आणि आम्ही त्या गाईच्या फक्त पाठीवरनं हात फिरवायचा, की फायनली जेव्हा मी सीनच्या वेळेला गेले ना, तेव्हा आय वॉज ओके. आणि ते हत्तीणीचं पण आता जो मला गया सगळे मला म्हणतात, "तू भ्यायली नाहीस." म्हणलं, "नाही, कारण ते तयारी करून ती घ्यायची, ती तुम्हाला तिथपर्यंत न्यायची, की ते इंट्युटिव्हली काहीतरी तुमच्यातून बाहेर येईल असं मला वाटतं." कारण तू आता प्राण्यांचं बोललीस ना, आता हो. लिटरली प्राण्यांची मनस्थिती समजण्यापासून ते जेव्हा कधी आपण मानसशास्त्र म्हणतो मावशींच्या आणि तुमच्या सिनेमातलं, त्यातली आणखीन एक गोष्ट अशी आहे की आपण फक्त त्या पात्राच्या मनस्थितीवर नाही फोकस करत, तर त्याच्यामुळे त्याच्या आजूबाजूचा जो सगळा समाज आहे त्यांची मनस्थिती काय आहे आणि त्यांच्या मनस्थितीचं ह्या पात्रावर काय, म्हणजे दिठी त्याचं सगळ्यात चांगलं एक्झाम्पल आहे. किंवा नितळ सुद्धा, की एक काहीतरी घडल्यावर इतर लोकांची मनस्थिती कशी त्याचा समतोल जातोय, सायकोसोशल इम्प्लिकेशन्स, आणि तर ते फार महत्वाचे आहेत. तर कारण तुम्ही जवळनं प्रोसेस पाहिली आणि तुम्ही सुद्धा निर्माता म्हणून, तर त्याच्यामध्ये त्याचा अभ्यास म्हणजे हे कसं उभं करावं. आणि खास करून सर तुमच्यासाठी हा प्रश्न की दिठीच्या वेळेस त्याचा विचार केला गेला होता की तो समाजाचा पण आपण मनस्थिती दाखवूयात, जेणेकरून ह्याची मनस्थिती का अशी आहे हे समजायला वेळ म्हणजे आपल्याला मिळेल. मला असं वाटतं त्याला दिबा मोकाशींची पण खूप ती जर गोष्ट तू वाचली असेल तर ती गोष्ट ज्या पद्धतीने लिहिलेली आहे आणि म्हणूनच त्यांना खूप वर्ष झाली तो सिनेमा करायचे तिची चांगली मैत्री पण होती एकेकाळी. हा, म्हणजे ते सिनियर होते पण तरी ते दोघं मिळून कुठेतरी परदेशी विद्यार्थ्यांना शिकवायला जायचे, मग ते बसनी जाऊन चालत चालत डेक्कन कॉलेजला जायचे. असं त्यांच्या दोस्तीच्या स्टोऱ्या पण मी खूप ऐकलेल्या आहेत. मी छोटं 1 सेकंद पॉज करून, एक ह्या लायब्ररीला महाराष्ट्र मंडळाची लायब्ररी आहे, त्यांनी आपल्याला ही जागा उपलब्ध करून त्यांनाही थँक्यू म्हणतो, कारण आपण एवढ्या मोठ्या लेखकांची नावं घेतोय, हीच ती जागा आहे जिकडे आपण येऊ शकतो. येस. तर आपण म्हणत होतो की त्यांच्या दिबांच्या लेखनाचीही ताकद आहे, पण ती पात्र उभी करणं. तुम्ही एक शब्द वापरला, सायकोसोशल इम्प्लिकेशन. राईट. म्हणजे आता एखाद्याला शिझोफ्रेनिया ज्याला झाला किंवा नित ज्याला, त्याची सायकोसोशल इम्प्लिकेशन म्हणजे त्याचा परिणाम इतरांवर काय होतो, समाजाच्या सामाजिक मनावर काय होतो, याचं चित्रण मावशींच्या सिनेमात जेवढ्या प्रभावीपणे येतं तेवढं दुसऱ्या सिनेमात क्वचित येतं. काय झालं म्हणजे तो एक मुद्दा स्टिम्युलसचा होतो फक्त, आणि मग त्या एकत्र कुटुंब पद्धतीतली अनेक तऱ्हेची माणसं त्या व्यक्तीकडे पर्स्पेक्टिव्ह त्याचं काय आहे, असं समाजाचा पर्स्पेक्टिव्ह काय असतो तो. किंवा कासोमध्ये किशोर कदम जो आहे हा ऑडियन्स रिप्रेझेंट करतो. त्याचे आणि हिचे इरावतीचे संवाद आहेत त्यात लक्षात येतं की जे प्रश्न मनात ऑडियन्सचे उभे राहतात ते प्रश्न ॲक्च्युली किशोर विचारतोय तो. तर ते कसं आणायची, एखाद्या गोष्टीमुळं निर्माण झालेली सामाजिक आणि मानसिक परिणाम इतरांवर होणारे ते चित्रपटात प्रभावीपणे दाखवण्याचं माध्यम म्हणून त्यांनी काही पात्रांची पण योजना चांगल्या प्रकारे. आणि तुमची सायकोलॉजी सुद्धा तुमच्या अवतीभोवतीच्या लोकांच्या सायकोलॉजीवर डिपेंडंटही असणार, कारण त्याचा म्हणजे आपण इंडिव्हिज्युअली अभ्यास करूच शकत नाही त्याचा, की मी असा काय आहे याला मी एकटा माझे अनुभव हे नाही, तर आजूबाजूचे समाजाचे अनुभव तितकेच महत्वाचे आहे. नाही, तिथं नेहमी ना कॉन्सेंट्रिक सर्कलचा फार आवडता शब्द होता की ते एक मध्ये हे पाण्यामध्ये दगड पडल्यानंतर जे तरंग उठतात, तर प्रत्येकच गोष्ट तशी आहे. आणि त्यामुळे मग तो देवराईमधला स्किझोफ्रेनिया असू देत, नाहीतर नितळमधला विटिलिगो असू देत, नाहीतर अस्तूमधला अल्झायमर असू देत, तो अल्झायमरचा नाहीतर विटिलिगोचा हे पडला ना पाण्यात की ते होते असं होता. मग भोवतालचं एक सर्कल आहे, मग ते फॅमिलीचं, आणखीन बाहेरचं आहे असं, आणखीन बाहेरचं आहे असं असं ते एकाच कॉन्सेप्ट. म्हणजे त्याला आपण मराठी पण आपण भूमितीत शिकलोय, पण मला तो मी विसरलो शब्द काहीतरी म्हटलं. 4 लोकांचे पर्स्पेक्टिव्ह दिले त्या म्हातारीकडे बघितलं. एक मुलीचा, एक जावयाचा, एक मोठी मुलगी जिला कळतंय प्रेम आहे पण, आणि जो मुलगा आहे त्याला त्याचं महत्वच कळत नाही, गंभीर गोळक. मग ती मावशी परत येते होता तो झोपलेला आहे सुखाने आणि ती मुलगी याची जागी. म्हणजे त्या आजाराकडे बघण्याचे समाजातल्या विशिष्ट थरातले काय काय पर्स्पेक्टिव्ह असू शकतील हे त्यांनी एका कुटुंबातनं दाखवून दिलेले. नाही, आणि दुसरं मला काय वाटतं, मी जास्त बोललो तर मला सांगा. नाही, कारण दुसरी मला एक गोष्ट काय वाटते की कुठलेही आजार किंवा सोशल इश्यूज याच्याबद्दलच्या फिल्म्स
बनवता का, अशी मागणी एक प्रकारे आमच्याकडे यायची आणि मग आपण ते करूया असं आम्ही ठरवायचो. बरोबर. त्याला आमचे अनेक फिल्ममेकर नंतर बरोबरीचे मोठे झालेले सहकारी म्हणायचे, असे कमिशन फिल्म्स होत आहेत या, असं का करताय तुम्ही? तर आमचं असं म्हणणं होतं की त्या कमिशन असोत, कारण ते त्या कमिशन म्हणून आल्या, ओके, त्याला आपण म्हणूया तसं, पण त्याच्यातून आपल्याला काहीतरी मोठं शाश्वत मूल्य सापडत आहे का? म्हणजे मला असं सारखं वाटतं की जेव्हा आता देवराई बनवली तेव्हा स्किझोफ्रेनियामधून संपूर्ण वातावरणाचा होणारा ऱ्हास, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आणि त्याच्यासाठी झगडणाऱ्या या पेशंटचं जे एक मोठं वास्तव सापडतंय ते त्या आजारापेक्षा वेगळं काहीतरी सांगू शकतं आपल्याला. तसं अल्झायमरचं अस्तूमध्ये मला असंच वाटतं की झेन तत्वज्ञानामध्ये जे म्हटलं गेलेलं आहे की माणूस हा सगळ्या स्मृती किंवा भविष्यकाळ याच्या साखळीने जे स्वतःला अडकवून घेतोय, याच्यापेक्षा हा माणूस मुक्त आहे की काय? कारण तो त्याचं स्मरणच गेलेलं आहे, तो तेवढा एकच क्षण त्याच्या आयुष्यात उरलाय. मग हेच तर ताओ किंवा बुद्ध म्हणतोय ना की याच क्षणामध्ये जगा. मग हे जगतोय कोणतं? करायची फक्त अल्झायमरचा रुग्णच जगतोय का? आणि आपण या शृंखलेत अडकलोय का? ते हे सगळे, किंवा आता नितळच्या वेळेला आम्ही असं म्हणायचो की केवळ पांढऱ्या कोड आलेल्या आहेत त्वचेवरती, एवढ्याची ती फिल्म न होता खरोखरच माणसांची लग्न का होतात, रिलेशनशिप्स का होतात, त्या सौंदर्यावर टिकतात, मग सगळ्या सुंदर माणसांची लग्न टिकतात का, सगळी सुंदर माणसं सुखी असतात का? तर असे सगळे प्रश्न त्याच्यातून जर मांडले तरच त्यात काही तथ्य आहे. आणि म्हणून त्याच्यात ते भोवतालची ही वेगवेगळी सर्कल्स इतकी वाढत जातील ना, तितकी त्याची ती कॉम्प्लेक्सिटी वाढत जाते असं मला वाटतं. आणि ती मांडण्यासाठी फिल्म करायची आहे. नाहीतर काय होतं ना, तुम्ही या आजाराला त्या आजाराने रिप्लेस करा. बरोबर. मग एक दुःखी माणूस आहे, तो आजारी आहे, त्याचं कुटुंबाला सोसावं लागतं याची गोष्ट. बरोबर. या आजाराच्या ऐवजी हा तसं आजार sports घातला. गोष्ट film ला बदलतच नाही. ते मग तुम्ही कुठल्याही तर त्यांची ती युनिक नॅक होती. हां. म्हणजे ती फक्त त्यांच्याकडे होती हो. की कमिशन जरी असलं तरी त्याच्या भोवताली एक ह्युमन स्टोरी खरी वाटेल अशी, आणि खरी म्हणजे ती पात्र खरी असावीत की काय इतकी शंका यावी, हे बाईपास नाही. बरोबर. बाई ही शॉर्ट फिल्ममध्ये त्यांनी एक फिक्टिशियस बाई निर्माण केलेली आहे, पण त्या बाईच्या माध्यमातून जे मांडलेलं आहे ते अतिशय वास्तव ते आहे. आणि खऱ्या चार बायकांच्या अभ्यासातनं ती व्यक्तिमत्व निर्माण झाली, पण त्या चार बायका मागे राहिल्या. त्यातनं हे तयार. त्यांच्या चित्रपटाचं वैशिष्ट्य काय आहे की त्यांच्या चित्रपटात गोष्ट अशा पद्धतीने सांगितली जाते की ज्याच्यामध्ये अधिकृत माहिती नकळत पुरवली जाते आणि ती माहिती करमणुकीकरता कॉम्प्रोमाइज केलेली नसते. हा सगळ्यात मोठा त्यांचा विनिंग पॉइंट त्यांचा आहे असं मला वाटतं. असतो म्हणजे हत्तीच्या मागे तुम्ही जाणं, हीच मला इतकी आकर्षक, हे हो, कसं कारण अल्झायमरसाठी हा विचार हत्तीची memory करणं सगळ्यात- बरोबर, हत्तीची मेमरी सगळ्यात जास्त. आणि हा माणूस त्या हत्तीला चेस करत जातो. तर हे दैवी, तू जे म्हणतोस ना मानसिक ह्याच्याविषयी आपण जे बोलतोय ना, त्याच्यात मला असं वाटतं की बियॉन्ड जाणं आहे ना, बरोबर. तसं ह्याच्यात पण असतो को हम, हे प्रश्न, मी कोण आहे, किंवा तू दिठीतले काही जे जिथनं तू सुरुवात केलीस, हे प्रश्न या धकाधकीत जे तो आपल्याला चांगलं नाही की आपलं खरं संपूर्ण दुःख होतं. हा. हा जो प्रश्न दुसऱ्याचं दुःख आपल्याला इतकं कमी का वाटतं? हा खूप मोठा प्रश्न आहे. मोकाशीने विचारलं. त्याच्यात आता कारण हत्तीचा विषय निघाला म्हणून, आणि तो मला सगळ्यात एक महत्त्वाचं, खास करून तुम्हाला दोघांना दिग्दर्शक म्हणून तो तर विचारायचाच आहे. आणि त्याचा इम्पॅक्ट ॲक्टर्सवर सुद्धा कारण होतो त्या गोष्टीचा. आपण मेटाफर जेव्हा वापरतो, हत्तीसारखा आहे, कासव. कासव आहे, पण त्याच्याबरोबरने मावशी निसर्गातले मेटाफर्स खूप स्ट्रॉंगली ती एक व्हिज्युअल लँग्वेज म्हणून वापरायचे. म्हणजे ह्याच्यामध्ये देवराईमध्ये जंगल वापरलं, बाधामध्ये रखरखीतपणा वापरला, तो जो बॅरन लँडस्केप आहे, ह्याच्यामध्ये पाऊस वापरला दिठीमध्ये. तसं कासवमध्ये लाटा वापरल्यात. म्हणजे त्या लाटा जेवढा इम्पॅक्ट करतात ते म्हणजे जितकं तुझा अभिनय असेल, संवाद असेल, तितकंच त्या लाटांचा, साऊंडचा इम्पॅक्ट आहे. आणि निसर्गाचा इम्पॅक्ट आहे की ऑलमोस्ट निसर्गाची पण मनस्थिती तशीच आहे, हे असं वाटतं त्यातनं आत्ता. किंवा आपल्या मनस्थितीमुळे आपण निसर्गावर ते रिफ्लेक्ट करतो की त्याच लाटा जर का डिप्रेशनमध्ये नसताना बघितल्या तर सुंदर वाटतील, पण आत्ता अशा दिसतात. तर त्या रूपकांबद्दल म्हणजे तुम्ही त्याच्यात नाही एकतर काय घ्यायचात, तुमच्या बाबत, दिग्दर्शनाच्या बाबत असं मी म्हणतोय की तुम्ही हे ठरवून केलेले चॉईसेस होते की इथे सेटअप करूयात, म्हणजे त्यांनी एक आपल्याला एक हे होईल. आणि तुमच्या नटांच्या बाबत मला असं की त्यांनी तुमच्या कलेवर काही परिणाम झाला का, की तुम्ही कुठे शूट करताय, कसं शूट करताय?
मला वाटतं ते लेखनामध्ये ना फार इन्स्टिंक्टिव्हली त्या गोष्टी सापडायच्या, अशा प्लॅनिंग करून नसायच्या त्या. कारण ते आता हा हत्ती कुठून आला याचा प्रश्नाचं उत्तर आम्हाला कोणालाच अजून माहिती नाहीये. म्हणजे ती कथा जेव्हा सुचली सुमित्राला तेव्हाच ती असं म्हणाले की, आणि मग ते कारण पहिला मुद्दा सुचलेला हा होता की, आणि ते तिच्या स्वतःच्या आईवरनंच सुचला होता. कारण त्या तिच्या आई, ज्या मोठी आई ज्या नाव आम्ही म्हणायचो, त्या एक दिवशी अशाच गायब झाल्या आणि मग दिवसभरानंतर सापडल्या. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी तो एक अनुभव घेतला होता की अरे आत्ता गाडीमध्ये, आणि तोपर्यंत ठीक आहे त्या माणसाची मनस्थिती म्हणून त्यांना गाडीत ठेवलेलं होतं, आणि आम्ही दुकानात घेऊन परत येईपर्यंत त्या गायब झाल्या होत्या. आणि मग हे सगळं काय घडलं याच्यातून ती सुरू झाली. आता ते कुठे जातील याचा विचार करताना ती असं म्हणाली की ते हत्तीवाला चालला असेल त्याच्या मागे जातील. तर मग आम्ही सगळेच म्हणतो मग कुठे हत्तीच का? ते म्हटले मला नाही माहिती, असं मला आलं डोक्यात. म्हटलं बरं. आणि मग एकदा ते सुरू झालं ना की मग ते ती मेटाफर्स आणखीन एक्सप्लोरेशन त्याचं सुरू होतं. किंवा मला वाटतं कासवचंही तसंच झालं की ते ही डिप्रेशनवरची गोष्ट आपण सांगतोय ना, तर ती आमच्यात थोडं एक मतभेद पण चालला होता माझा आणि तिचा. कारण मी तिला असं म्हणत होतो की डिप्रेशन ही एका खोलीमध्ये बंद करून टाकणारी गोष्ट आहे माणसाला. तर आपण ती तितकी ग्लूमी आणि असह्य अशी बनवूया का, असं माझ्या मनात आलं होतं की ती सोसायलाच नको ती फिल्म पण. तर ती म्हणाली पण मग ही कुणालाच एम्पॉवर करणार नाही, आणि मग ती आपल्याला अस्वस्थ करून ठेवण्याचा एक आनंद आपण दिला, एवढंच होईल. तर म्हणून उलट त्या गोष्टीला आपण बाहेर घेऊन जायला पाहिजे आणि उत्तम सुंदर निसर्गात न्यायला पाहिजे की ज्यांनी बघणाऱ्याचं मन मोकळं मोकळं होत जाईल, जसं त्या स्वतः मानवचं पण होत जाईल. तर ओके असं म्हणून मग मी त्याला होकार दिला. कारण 2 चॉईसेस होते खरोखर, हे बरं. ट्रीटमेंट ही का ही म्हणून. आणि मग ही ट्रीटमेंट स्वीकारल्यानंतर मग मॅक्झिमम काय करता येईल असं म्हणता म्हणता कोकण आणि निसर्ग आणि आणि समुद्रात त्याच लाटा त्यासाठी बदलतात सुद्धा त्याच्या मनस्थितीप्रमाणे. अगदी त्याच्यामुळे अगदी नाही, आणि म्हणून मग तिथे गेल्यानंतर लाटांचं असं लक्षात आलं की लाटांकडे तुम्ही बघताना ना काही काही वेळेला तो निरर्थक पण वाटतं फार. म्हणजे येणं जाणं पण पुढं कुठंच येत नाही. म्हणजे थोडं पुढे येतं मागे जातं, कारण लाट येते काय तर ती एवढंच करत राहते. तर त्याला एक त्यातलाच आनंद परिस्थिती अव्याहतपणा, सांगितलेला. इथे आली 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 गेली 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 गेली. एक्झॅक्टली. हा ह्याच्यात वाटणार. आणि म्हणून ते लहर समुद्र ते गाणं लिहिलं तेव्हाही मला तेच हे करायचं होतं की ते म्हणजे पुढे येणं आणि मागे जाणं एवढंच अविरत चालू आहे तुझं. तर एक प्रकारे तसंच याचं आहे, म्हणजे याची मानसिकता आहे. हे पण मग हे नंतर मी जोडलं, आणि त्यामुळे मेटाफॉरची ती नेहमी गंमत होते असं मला मला वाटतं. एक असं फक्त ऍड करायचं याच्यामध्ये की परत मगाच्या मुद्द्यासारखं की हे जितकं त्यामुळे विचार करून, कारण मावशी स्वतः टीचरही होत्या, त्या बरोबर. सोशॉलॉजीच्या प्राध्यापिका होत्या. आणि मगाशी याचा पण उल्लेख झाला की मानसशास्त्र आणि समाजशास्त्रही नव्हे, तर मी सुद्धा समाजशास्त्र मध्ये MA केलं असल्यामुळे त्यांचा एक एक प्रेम होतं विशेष, समाजशास्त्राने केलंय म्हणून. पण तर त्याची सांगड घालणं हा एक भाग. पण दुसरा भाग मला असाच एक उलटा भाग असा पण वाटतो की जितकं त्यामुळे विचार करून केलेल्या गोष्टी होत्या तितक्याच त्या स्पॉन्टेनियसही होत्या. हा, हे सगळ्यात महत्वाचं. आणि कवीला जसं विचारता येत नाही की कुठून आलं. Correct, correct. एक आतून येणारी गोष्ट असते बरोबर. आणि एक बुद्धीतून येणारी गोष्ट. आणि अनालिटिकल ब्रेन जो आहे तो बुद्धीचा आहे. तर त्यामध्ये क्रिएटिव्ह ब्रेन जो आहे तो आतला आहे. म्हणजे एकदा हत्ती तिथं आला, आता आल्यानंतर अनालिटिकल ब्रेन वापरून त्याची 10 उत्तर येतात. एक्झॅक्टली मला वाटतं एक याची एक गोष्ट सांगायला आवडेल, एकच फक्त ऍड करतो याच्यामध्ये. म्हणजे कासवच्या शूटिंगच्या दरम्यान, शूटिंगच्या पण नाही, रेकीच्या दरम्यान आम्ही तिकडे गेलो होतो 4 दिवस. आणि काहीही प्लॅन नव्हतं, स्क्रिप्ट रेडी होतं. रेकीसाठी आम्ही रोज निघायचो, इकडे जायचो, फिरायचो आणि परत यायचो. त्या एका दिवसामध्ये एका रात्री असा फोन आला त्या दफ्तरदारांचा आला, मला वाटतं की एक मोठं ऑलिव्ह रिडले का कुठलं ऑलिव्ह रिडले त्याचं मोठं, हा. एक मरून पडलंय आतमध्ये, आणि ते आता पहाटेपर्यंत समुद्राच्या किनाऱ्यावर तरंगतंय, ते किनाऱ्याला लागेल असं. तरंगतं. त्यांना अंदाज होता त्याचा. आणि ते कारण मोठे ट्रॉलर्स सगळेच मासे हे काढतात, मग त्याच्यात त्यांना कासवाचा उपयोग नाही, ते फेकून देतात मेलेलं असलं तरी. आणि ते पहाटेपर्यंत ते इथे लागेल. आता हे प्लॅन्ड नव्हतं, हे येणारे हेही माहिती नव्हतं. स्क्रिप्ट रेडी होतं पण आम्ही शूटिंगला गेलो नव्हतो. त्या दिवशी सरांनी रात्री सांगितलं उद्या आपल्याला पहाटे निघायचंय. हे रात्री चाललं होतं बोलणं. म्हणलं ओके. आम्ही पहाटे तिथे गेलो, असे 5ला वगैरेच गेलो काहीतरी, असे खूपच लवकर गेलो. ते ऑलिव्ह रिडले मेलेलं मोठं कासव, जो शॉर्ट फिल्म मध्ये आहे, ते किनाऱ्यावर येऊन पडलेलं होतं. आणि ते खाऱ्या पाण्यामुळे इंटॅक्ट होतं, म्हणजे त्याला काही डिफॉर्म नव्हतं, आहे तसं होतं. ते जे सगळे ड्रीम सिक्वेन्स मधले शॉट आहेत की तो मानव त्याच्या त्या कासवाला घेऊन झोपलाय वगैरे, ते एक सुंदर image. मेलेलं ऑलिव्ह रिडले कासव आहे, जो त्या फिल्म मधला एक अत्यंत महत्वाचा सिक्वेन्स बनला.
जो मुळात स्पॉन्टेनियस मॅजिक विच इज नॉट प्लॅन, आणि ते रात्री ठरलं आणि रेकीच्या वेळेला शूट केलं की ह्याचं काहीतरी होईल. मला माहित नाही की असं हे तुझं माहित नव्हतं. रेचा अनुभव आहे. सदगती सिनेमामध्ये त्यांना त्याचा क्लायमॅक्स रखरखीत उन्हात करायचा होता, ते रावण केलेलं आहे. आणि हवामान बदलून इतका धोधो पाऊस पडायला लागला तर त्या दिवशीचं शूटिंग कॅन्सल करून रेनने क्लायमॅक्स शूट केला त्याचा वापर करून. म्हणजे हे चॉईसेस असतात की नाही पण त्याच्या मागे जाण्याचं बळ जे सुमित्रा मावशीकडे होतं ना, पण आता हा म्हणाला हत्ती कुठून आला, हो ती म्हणाली मला माहित नाही, पण हवाय. पण तो हत्ती, ती लक्ष्मी आली आणि तिने काय काय केलं त्या सिनेमात. मला एक तुम्हाला सगळ्यांना आठवेल हे की आम्ही जेव्हा पळून जातो अस्तूमध्ये तेव्हा लक्ष्मी इतका भाग झाली होती, लक्ष्मी हत्ती आणि त्या सिनेमाचं तुला आठवतंय येस, की तिला हे कळलंच नाही की हे खोटंय, कारण मी कानडीत म्हणायला लागले चला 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 निघूया तिथनं, पोलीस येत आहेत वगैरे, तर ती ना माझ्या पाठीवर असं सोंडेने हे करायला लागली की काय झालं तुला, शांत होत बघितलं आणि मी रडायला लागले चालू सीन मध्ये की हिला मला सांगता येत नाहीये की हा सिनेमा चालू आहे. पण म्हणजे सुमित्रा मावशी मलाच नाही, ती ती आणि सुनीलनी त्या म्हणजे लक्ष्मी सुद्धा त्या सीन मध्ये किती होती आणि ती मला असं असं करत होती, इट्स ओके इट्स ओके इट्स ओके. म्हणजे हे कुठच्या कुठे दैवीच वाटतं मला हे जे काहीतरी अनप्लॅन्ड गोष्टी होत गेल्या. मी शेवटच्या 2 प्रश्नांकडे येतो. आपल्याला खूप गप्पा मारता येतील आयुष्यभर याच्यावर, पण मी थोडंसं आवर्त घेऊन जरा एक अवघड काम करतो. पण एक सगळ्यात महत्त्वाचं 2 प्रश्न, एक सॅल्वेशन ही थीम असणं आणि मावशीने त्या नोटवर एकतर संपवणं, ते खरोखरचं स्वॅन सॉन्ग आहे की आपण हे सगळं जातंय कुठं, हा एक भाग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय मला माहीत नाही हा मानसशास्त्राचा भाग आहे का, तुम्ही सांगा, पण एक्झिस्टेन्शियल प्रश्न जेव्हा कधी पडतात, मी कोण आहे, कुठे आहे, काय आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण एका प्रकारे देवावर किंवा आपल्या अध्यात्मावर प्रश्न उपस्थित करतो. आणि आमचा म्हणजे ॲटलिस्ट माझा अध्यात्माकडे बघायचा दृष्टिकोन पूर्ण वेगळा आहे किंवा देवाकडे बघण्याचा दृष्टिकोन कन्फ्युजन आहे प्रचंड. पण मावशी त्याच कन्फ्युजनला अत्यंत तरल पद्धतीने मांडून हेच तर जगणं आहे असं मांडायच्या. आणि तुमच्या गाण्यांमध्येही ते आहे. तुम्ही त्या सिनेमासाठी जी गाणी लिहिली आहेत लिखाणाबद्दल असल्यामुळे, तर खरं ॲट सोर्स म्हणजे मी कोण आहे ह्याच्यापासूनच सगळे मानसिक जे आपले आजार नाही म्हणायला पाहिजे, काही जे काही स्वास्थ्य बिघडणं आहे, हे मी कोण आहे इथूनच ह्याच्यापर्यंतच येऊन ठेपतात का तो एक भाग आहे त्याचा? नाही, तिथे सुरू आहे बघ. पण जीवनाला अर्थ प्राप्त करून देणं ही एक माणसाची इनेट प्रवृत्ती आहे. नाहीतर तू पाहिलं तर आयुष्य निरर्थक आहे. इट्स अ सिरीज ऑफ अनकनेक्टेड इरिलेव्हंट हॅपनिंग्स. आणि त्या माणसाच्या इनेट म्हणजे ती प्रकृती एक त्या प्रत्येक गोष्टीला अर्थ प्राप्त करून देणं आणि तो आपापल्या परीने तसा अर्थ लावत असतो. म्हणजे जेव्हा मला कोणी असं प्रश्न विचारतो, तुमचा देवावर विश्वास आहे का, तेव्हा मी त्याला विचारतो देव म्हणजे काय ते तुम्ही सांगा, म्हणजे मग विश्वास आहे की नाही सांगतो. कारण देवाची संकल्पनाच प्रत्येकाची वेगळी असू शकते ना. म्हणजे नैसर्गिक शक्ती असू शकते किंवा म्हणजे ती दगडाला शेंदूरपासून जर त्याचा देव होऊ शकतो, हां, तर काही नसताना सुद्धा देव असू शकतो असे. त्यामुळं बिलिव्हर आणि नॉन बिलिव्हर अशा 2 कॅटेगरी दिठीच्या ह्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे. ह्याच्यात वेदर यू आर बिलिव्हर ऑर नॉन बिलिव्हर ह्या गोष्टी होतातच आयुष्यात. आणि मग त्याचे अर्थ काय ते तुमचे तुम्ही लावा. मी ह्याच्या पुढचा जो प्रश्न आहे तो विचारून घेतो, पण आपलं पॉडकास्ट ह्या नोटवर संपणार आहे. पुन्हा हा प्रश्न जो आहे तो आपल्या प्रीमियम सबस्क्रायबरसाठी आहे, जिथे तो सिनेमा बघायला मिळेल त्याच्या बरोबरीने तो जाईल. आपण 5 जण मिळून माझ्या मताने सुमित्रा मावशींबद्दल खूप रात्र गप्पा मारू शकतो, पण आत्ता आपण इथे थांबूयात. अर्थात जो अभंग दिठीच्या म्हणजे जिथे शेवट होतो दिठी या सिनेमाचा, तर तो स्तुत्य आहे याच्यासाठी. आणि माझ्या मताने आता बॅकग्राऊंडला चालू झाला असेल तर मी काही बोलण्याच्या वेळचं आपण त्या अभंगावर संपूयात. प्रेक्षकांना ही विनंती, जर का तुम्हाला खोल गप्पा हा कार्यक्रम आवडला असेल तर पुढचा विषय आम्ही काय घेऊ हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. त्याचबरोबर हे दोन्ही सिनेमे भाडीपावर आता आम्ही प्रदर्शित करतो आहे. तुम्ही ताबडतोब मेंबरशिप घ्या भाडीपाची आणि त्याच्यावर जाऊन हे सिनेमे बघा. तुम्हाला जर का हा सिनेमा आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि खाली डोनेशनची लिंक असेल तर जाऊन डोनेट करा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. 1 दिवस लागला, 2 दिवस लागला, जितक्या प्रमाणात बघता येईल तितक्या प्रमाणात बघा आणि इंडिपेंडंट सिनेमाला असंच सपोर्ट करत राहा. थँक्यू. की माथेची चाफे पणे बहकताती जिव्हा लोटली रसे कमळ सूर्यपणे विकाशे चकोरची जैसे चंद्रमा झाले चकोरची जैसे चंद्रमा झाले. एक सांगायचंच राहिलं, भाडीपाच्या होमपेजवर तुम्ही गेलात की तुम्हाला मेंबरशिपसाठी जॉईनचं ऑप्शन दिसेल. 2 प्रकारची मेंबरशिप आहे. एक आहे भाडीपाची भावकी 59 रुपयामध्ये, ज्यात तुम्हाला बाकी व्हिडिओचे BTS बघता येतील आणि इतर व्हिडिओज रिलीजच्या 2 दिवस आधी बघता येतील. आणि दुसरा ऑप्शन आहे भाडीपा टॉकीज, ज्याच्यावरती या फिल्म्स रिलीज होणार आहेत, ज्याची मेंबरशिपची किंमत आहे 159 रुपये. तर मेंबरशिप जॉईन करा तुमच्या चॉईसनुसार.